आज आमका सरांची भेट घेऊक मिळाली हीच आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. मंडळी 10वी-12वीच्या बोर्डाचा जर विचार केलात ना, तर सिंधुदुर्ग अव्वल असता. पण प्रशासकीय सेवांचा विचार केलात, तर याची तुलनात्मकता फार कमी असा. व हीच गोष्ट कुठेतरी बदलाक हवी आणि आपल्या सिंधुदुर्गमधील कोकणातली मुलं सुद्धा मोठमोठ्या प्रशासकीय सेवांमध्ये काम करू हवी ह्याच स्वप्न घेऊन आज मंडळी मोठ्या स्तरावरती एक करिअर अकॅडमी काम करता, जिचं नाव असा गुरुकुल करिअर अकॅडमी ओरोस. आपल्या गुरुकुल करिअर अकॅडमीमध्ये पोलीस, वनरक्षक, एमपीएससी, टीईटी, आर्मी जीडी, सरळ सेवा भरती यासाठी दर्जेदार मार्गदर्शन दिलं जातं. आणि ही आपल्या सिंधुदुर्गमधील सगळ्यात मोठी करिअर अकॅडमी असा. 2011 पासून आजपर्यंत गुरुकुल अखंडितपणे कार्य करत दिलेले असत. उच्च व अनुभवी प्राध्यापक वर्ग असत. सोबतच म्हणजे मुलांसाठी मोठे प्रशस्त लेक्चर हॉल, चांगल्या शिक्षणासोबतच मुलांच्या पर्सनल डेव्हलपमेंट वरती सुद्धा काम केलं जातं, जेणेकरून त्यांचं भविष्यात कॉन्फिडन्स वाढत. सोबतच म्हणजे मुलांचे सगळे समस्या जाणून घेऊन त्यांना व्यवस्थित काउन्सिलिंग सुद्धा केलं जातं. नियमितपणे मॉक टेस्ट व सराव परीक्षा, रिझल्ट ओरिएंटेड मार्गदर्शन, निकालाची उज्ज्वल परंपरा, अत्याधुनिक सेवांनी युक्त कोकणातील सगळ्यात मोठा अकॅडमी संकुल असा. मुला मुलींसाठी प्रशस्त असा स्वतंत्र हॉस्टेल सुद्धा असा. सोबतच हॉस्टेलसाठी स्वतंत्र 24 तास रेक्टर सुद्धा असत. यासोबतच अकॅडमीला लागूनच मुलांसाठी प्रशस्त व मोठा असा मैदान देखील असा. उच्च शिक्षित व अनुभवी क्रीडा कोच देखील असत. प्रत्येक मुलावरती वैयक्तिकरित्या लक्ष दिलं जातं. त्याच्या प्रत्येक फिजिकल ऍक्टिव्हिटीवरती लक्ष देऊन कोणत्या गोष्टीत कमी असा यावरती लक्ष देऊन त्यामध्ये सुधारणा देखील केली जाता. गुरुकुल करिअर अकॅडमीचं एक वैशिष्ट्य असं, यांच्याकडनं फी एकदाच घेतली जाता. मात्र पोलीस भरतीत सिलेक्ट होईपर्यंत यांच्याकडनं मोफत शिक्षण दिलं जातं. आता म्हणजे तुमका चांगल्या शिक्षणासाठी सिंधुदुर्गच्या बाहेर जाऊची मुळीच गरज नाही. मुलांमध्ये चांगली शिस्त प्रदान केली जाता. नियमितपणे योगासने, प्रार्थना, जेवणाच्या अगोदर श्लोक असे चांगले संस्कार मुलांवरती घडवले जातात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मंडळी, मुलांसाठी रेडी होणारे जेवण या चांगल्या आणि स्वच्छ ठिकाणी बनवलं जातं. किचन अगदी नीटनेटके आणि मुलांका अगदी घरगुती जेवणाचं म्हणजे चुलीवरच्या जेवणाचा आस्वाद घेऊक मिळतात. चांगल्या शिक्षणासोबतच मुलांमध्ये चांगले संस्कार देखील प्रदान केले जातात. हल्लीच झालेलो गुरुपौर्णिमेचं मोठं सोहळं मंडळी मुलांमध्ये प्रामाणिकपणा, शिस्त, संयम, लोकांशी आदराने वागणे, सेवाभाव, विश्वासार्हता या सर्व गोष्टींची चांगल्या संस्कारामुळे वाढ होतं व पुढे आयुष्यात एक मोठी उंची गाठण्यास नक्कीच मदत होता. आपलं ऍड्रेस असा स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र 38 बंगले, अंगणवाडी जवळ ओरोस आणि ओरोस बस स्थानकापासून फक्त 10 ते 12 मिनिटाच्या अंतरावरती अकॅडमी असा. अतिरिक्त माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क करा.